आयुष्यामध्ये अन्यायाविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. नाहीतर कधीतरी अन्याय तुम्हाला कधी मारून टाकेल हे कळणार देखील नाही. पण मी असं का बोलतोय यासाठी आपल्याला ती कथा ऐकावी लागेल. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबा. आर्यन नुकताच त्याने आपल्या हॉस्टेलचे पूर्ण दिवस भरले होते. याचाच अर्थ हॉस्टेलच्या नियमानुसार त्याला फक्त हॉस्टेलमध्ये 3 वर्ष राहायला लागणार होते. शेवटच्या वर्षाला त्याला वेगळे हॉस्टेल हे शोधायला लागणार होते. खरं सांगायचं तर तो इंजिनिअरिंगच्या त्या वर्षाला वेगळा आणि एकटा राहणारा मुलगा. याचे कारणही काय असेच होते. त्याचे मित्र हे सगळे कोणी फालतू तर कोणी जुगार आणि सिगरेट ओढणारे असेच. आर्यनला लहानपणापासून या सगळ्यांची सवय तर नव्हतीच, पण आवड बिलकुल नाही. कसेबसे त्यांनी त्याचे 2 ते 3 वर्ष काढले आणि त्यांनी ठरवले की यांच्यापासून लांब जायचे. नवीन हॉस्टेल शोधले, पण काही भेटले नाही. शेवटी एका मित्राच्या सांगण्यावरनं त्याला कळाले की त्यांच्या आज कॉलेजपासून 20 मिनिटाच्या अंतरावर एक इमारतीमध्ये, एक फ्लॅटमध्ये तिथे राहण्याची सोय होईल. त्याच दिवशी आर्यनने जाऊन त्या घरमालकाला भेटले आणि त्या घरमालकाने देखील त्याला राहण्यास मंजुरी दिली. पण घरमालक बोलला, तू एकटं राहत असशील तर ठीक आहे, भाडं हे 10,000 तर असणारच आहे. आणि हो, मुलं आले तर तुमच्या हिशोबाने बघून 10,000 जर होत असतील तर मग मला तसे द्या, किंवा एकटं राहत असतील तर तुम्ही एकटं राहून मला द्या. आर्यननी होकार दिला. पण त्याच्या या होकारानंतर पुढे काय होणार होते हे त्याला देखील ठाऊक नव्हते. आर्यनने सगळे सामान आणले. काही मित्रांनी त्याला त्याच्यावर राहण्याचा सल्ला दिला, पण आर्यनने ते नाकारले. त्याचबरोबर रात्र फार झाली होती. आर्यन हा झोपण्याच्या तयारीत होता. त्यांनी दरवाजा हा बंद केला, लाईट्स बंद केले, पण त्याच क्षणी बेलचा आवाज ऐकू आला. बेलचा आवाज ऐकू येताच आर्यनने ते दार उघडले आणि दार उघडताच आर्यनपेक्षा साधारण 1 ते 2 वर्षांनी लहान असलेला मुलगा हा त्याच्या समोर येऊन उभा राहिला आणि तो बोलला, हाय, मी धीरज. मी पण तुमच्या या खोलीत राहणार आहे. त्या काकांनीच मला सांगितले की इथे राहा. हां, बाकी काय असेल तर आपण बघून घेऊ. आर्यन हे ऐकताच तो फार खुश झाला, कारण की आर्यनला कळाले की आता रूमचे भाडे हे त्याला एकट्याला भरायला नाही लागणार. आर्यनने त्याला तसेच आत घेतले आणि हसत खेळत बोलला, बघ, मी पण आज सकाळीच आलेलो आहे. आता माझ्याकडेही काय सामान नाही आहे. आजची रात्र अशीच काढ, उपाशी पोटी. हां, काही खायला आणलं असेल तर खाऊन घ्या आणि झोप. बाकीचं आपण उद्या बोलू. ते सगळं बोलणे झाले आणि आर्यन हा झोपी जाऊ लागला. त्याचबरोबर आर्यनला खिडकी बंद करताना दिसले की त्यांच्याच खाली, बिल्डिंगच्याच एका बाजूला एक पिंपळाचे झाड होते आणि त्याच्याच बाजूला एक सुमसाम इमारत. असे का ते त्याला कळाले नाही, पण ते झाड पाहून कोणालाही धक्का बसेल इतके भले मोठे ते झाड. आर्यन दुसऱ्या फ्लोअरवर जरी राहत असला तरी पण ते कोणत्याही क्षणी आर्यनच्याच घरात पडेल इतके उंच होते. हळूहळू करून दिवस जाऊ लागले. आर्यन आणि त्याचा मित्र म्हणजेच धीरज हे दोघंही जवळचे मित्र होऊ लागले. पण अचानकपणे धीरज हा जणू सगळ्या गोष्टीवर चिडचिड करायला लागला. आर्यनने विचारण्याचा प्रयत्न केला, पण तो काही सांगायला तयार नव्हता. पण एके रात्री आर्यनने पाहिले की सहज लाईट्स बंद असताना धीरज हा एका कोपऱ्यामध्ये तसाच बसला होता. धीरज उठला आणि धीरजने विचारले, काय रे, काय झालं? पण धीरज बोलू लागला, ते मारतील मला, आर्यन, ते मारतील.
आर्यनने विचारले, कोण? तर धीरज त्याच क्षणी बेशुद्ध पडला. दुसरा दिवस उगवला. आर्यनने सगळा प्रकार विचारला, पण धीरजने काहीच सांगितले नाही. पण धीरज या क्षणापासून एका गतिमंद मुलासारखा वागू लागला. कशालाच प्रतिसाद देत नव्हता, काहीच बोलत नव्हता. आणि एके रात्री ज्याची भीती होती तेच झाले. धीरज हा त्या रात्री आलाच नाही. आर्यनने शोधले आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्या घरमालकाला फोन केले. त्या घरमालकाचे उत्तर ऐकताच आर्यनला फार धक्का बसला. धीरज? कोण धीरज? अरे मी असल्या कुठल्या मुलाला पाठवलंच नाही. आर्यन हे ऐकताच त्याला वाटले की घरमालक कदाचित खोटं बोलत असतील. तशीच रात्र होऊ लागली. पण त्याला पुन्हा दिसले की त्या पिंपळाच्या झाडाखाली कोणीतरी बसले होते. त्याला फारसे ते नीट दिसत नव्हते, पण त्या पिंपळाच्या झाडाजवळ कोणीतरी उठताना दिसले आणि धीरजकडे पाहून तसेच हसत होते. धीरज हा त्याच्यासारखाच दिसणारा कोणीतरी होता. आर्यनने तिथेच एक टॉर्च मारली, पण काहीच दिसले नाही. दुसरा दिवस आला, पण धीरज घरी आला नव्हता. आर्यनने त्याच्या कॉलेजमध्ये जाण्याचे ठरवले. कॉलेजमध्ये गेला देखील आणि समोरचे ते वाक्य ऐकताच आर्यन हा जणू कापू लागला. तो त्या स्थितीमध्ये हा घरी आला आणि रात्रीपर्यंत तसाच एका खुर्चीवर बसून होता. पण अचानक त्याच खिडकीमधून त्याला विचित्र आवाज येऊ लागले. सोडा मला, जाऊ द्या, सोडा. आर्यनने सहज खाली पाहिले तर आर्यनला दिसले की त्याच पिंपळाच्या झाडाखाली आर्यनला 2 तरुण हे तसेच बोलवत होते. आर्यनने खाली जाऊन पाहिले तर कोणी नव्हते. आर्यनला वाटले की हे भास आहे, पण पुन्हा तोच आवाज आला, सोडा मला, जाऊ द्या, सोडा. यावेळेला आर्यनने मागे पाहिले तर त्याने पाहिले की धीरजला कोणीतरी खेचत होते. धीरजच्या गळ्यात मोठी रस्सी होती आणि 2 अज्ञात तरुण हे तसेच धीरजला जणू खेचत होते. धीरजला फास लागत होता असे वाटत होते आणि त्याच क्षणी धीरज हा मृत्युमुखी पावला. आर्यन जोरात किंचाळला, पण त्याचे ऐकायला इथे कोणीच नव्हते. धीरजच्या मागची ती इमारत जी वर्षानुवर्ष तशीच बंद होती, ते 2 मुलं हे तसेच त्या इमारतीमध्ये निघून गेले. पण इकडे धीरज तसाच ती फास घेत होता. त्याची जीभ बाहेर आली आणि आर्यनच्या डोळ्यात देखत धीरज हा तसाच मेला. आर्यन त्याच्या समोर गेला. आर्यनच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते, कारण की आर्यनने ऐकले होते की सकाळी धीरजच्या कॉलेजमध्ये गेल्यावर की धीरज हा 10 वर्षाआधीच आत्महत्या करून मेला होता. आर्यनला काहीच समजत नव्हते की हे काय आहे. आर्यनचे पावलं हे आपोआप मागे जाऊ लागले, पण आता हे एवढ्यावरच थांबणार नव्हते. त्या मेलेल्या धीरजने हा पांढरा पडला होता. आता त्याने अचानकपणे आर्यनकडे पाहिले. आर्यन हा तसाच पळून जाऊ लागला, पण मागून आवाज आला, घाबरू नकोस, मी तुला काही करणार नाही. आर्यन तसाच थांबला. मागे बघायची हिंमत होत नव्हती, पण पुन्हा मागून आवाज आला, मागे बघ, मी तुला काहीच करणार नाही. आणि करायचंच असतं तर एवढ्या दिवसात कधी काही तुला केलं असतं. आर्यनने मागे पाहिले आणि तो दचकला, कारण की त्याने पाहिले की त्याच्या समोर धीरज हा हवेत उडून अक्षरशः आर्यनच्या समोर येत होता. आर्यन बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता, पण धीरज बोलला,
जे काही तू आता पाहिलेस आणि सकाळी ऐकले ते हुबेहू सगळं खरं होतं. पण एक गोष्ट तुला सांगायची राहिली. या लोकांनी मला 10 वर्ष आधी मारलं होतं. मागच्या इमारतीमध्ये हॉस्टेल होते. त्या हॉस्टेलमध्येच आम्ही राहायचो. हे मुलं देखील तुझ्याच काही मित्रांसारखे होते. अभ्यासात रस नव्हता आणि साध्या भोळ्या मुलांना त्रास द्यायचा. एक दिवशी मी त्यांचा शिकार झालो. मी याला नकार दिला आणि जे काही तू आत्ता बघितले तसेच त्यांनी मला मारले. त्यांचे बाप हे मोठे राजकारणी. त्यांनी हे सगळं काही दाबले. मला न्याय भेटला नाही. पण हो, तू मला न्याय देऊ शकतोस. कसा? आर्यनने विचारले आणि धीरजने सांगितले की आता एकच पर्याय आहे. या दोघांनी काहीतरी बडबड केली आणि एके रात्री तेच 2 मित्र हे रस्त्यावरनं जात असताना त्याला धीरजचे भूत दिसले. आर्यनने सगळं काही कॅमेरामध्ये रेकॉर्ड केलं. इकडे त्या 2 माणसांनी, म्हणजेच ज्यांनी धीरजचा हा खून केला होता, त्यांनी सगळं काही बडबडले. आर्यनने सगळं काही पोलीस स्टेशनमध्ये दिले. त्या 2 लोकांना ही अटक देखील झाली. मोठी वार्ता पसरली. राजकारण्यांचे मुलं असल्यामुळेच ही केस तेव्हा दाबली गेली. हे सत्य बाहेर आले. शेवटी दुसऱ्या रात्रीच तिकडेच धीरज हा आर्यनची वाट पाहत होता. आर्यनने त्याला प्रश्न विचारला की जर तुम्हाला पाहिजे होतं तर तुम्ही त्यांना तेव्हाच का नाही मारलं? आणि धीरजने सांगितले, मी त्यांना तेव्हाच मारता आलं असतं. तेव्हाच काय, अक्षरशः मेल्यानंतर काही तासातच माझे भूत झाले आणि मला मारता आलं असतं. पण मी एका अशा मुलाला शोधत होतो जिचं मन कधीही पापाचं नव्हतं. कारण की जर मी यांना मारलं असतं तर कदाचित दुर्घटना म्हणून हे सगळं काही बंद झालं असतं आणि उद्या पुन्हा एक नवीन धीरज हा अशा लोकांच्या तावडीत सापडला असता. पण या घटनेमुळे सगळीकडे आता चर्चा चालली आहे. एवढंच काय, तर आता सरकारने देखील कठोर पावलं घेण्याचे ठरवले आहेत या रॅगिंग विरुद्ध. म्हणूनच मला तुझ्यासारख्या एका व्यक्तीची गरज होती, जे भेटायला 10 वर्ष लागले. हे ऐकताच धीरज अदृश्य झाला. आर्यनला कळाले की त्याच्या आत्म्याला आता शांती भेटली आहे. ही कथा कशी होती? आवडली असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.